राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मुंबई शिवडी युनिट दक्षता पथकाने एका व्यक्तीला अटक केली आहे। अटक केलेल्या व्यक्तीकडून जवळपास 1 लाखांपेक्षा जास्त किमतीच्या 170 कप सिरपच्या बाटल्या जप्त केल्या आहेत। जप्त केलेल्या कप सिरपचा वापर अंमली पदार्थ म्हणून केला जात असल्याने त्याच्या विक्रीवर बंदी आहे। 29 तारखेला रेरोडमध्ये सापळा रचून कारवाई केली असता त्याच्यामध्ये रेजाउल रमजान शेख ह्या इसमास अटक करून ताब्यात घेतलं। त्याच्या ताबे कब्जातून कोडेन सिरप जे आहे ज्याची बंदी आहे आणि त्याच्यामध्ये कोडेन फॉस्फेट मिश्रित हा औषधी पदार्थ होता, तो जप्त करून ताब्यात घेण्यात आलेला आहे। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।